नमस्कार मित्रांनो, बघितलं पाऊस किती धमाल येतोय आणि ह्या पावसात मस्त गरम गरम भजी खावीशी वाटते. तर आज आपण बनवणार आहोत तुमच्यासाठी खास तांदळाची कुरकुरीत भजी. चला तर मग बघूया साहित्य आणि कृती. इथे 1 वाटी तांदूळ पाण्यात भिजत ठेवले मी 2 तास आधी, तर ते आपण बारीक वाटून घेऊया. त्याचप्रमाणे आपण 2 मीडियम साईज बटाटे घेतलेत उकडलेले, ते पण आपण किसून घेऊया. तांदूळ वाटत असताना आपण त्यात ऍड करणार आहोत अर्धा चमचे धणे, हिरवी मिरची 2 व 4 ते 5 काळी मिरी. बटाटे किसून झालेत, त्याच्यात आपण ऍड करूया वाटून घेतलेले तांदूळ. याच्यात आपण ऍड करणार आहोत कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, छोटा मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, थोडीशी ओवा व इथे बारीक चिरून घेतलेलं आलं. चवीपुरतं मीठ ऍड करूया. चिमूटभर इनो किंवा खाण्याचा सोडा ऍड करूया व याला छान मिक्स करून घेऊया आपण. इथे कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी ना थोडं 2 चमचे आपण इथे पाणी ओतणार आहोत, कारण ते आपल्याला भज्यांचं पिठासारखं मळून घ्यायचंय. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. पाणी थोडं थोडं लागत लागत ऍड करायचं आपल्याला, खूप पातळ पण नाही करायचंय. तुम्ही बघू शकतात मी एकदम छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे व ही कन्सिस्टन्सी मॅनेज आपल्याला करायची, जेणेकरून तळताना आपल्याला सहजपणे ते पीठ तेलात सोडता येईल. इथे आपलं तेलही तापलेलं आहे छान. आता हे पकोडे आपण तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व भज्या ज्या आहेत आपल्या त्या खरपूस होईपर्यंत छान तळून घेणार आहोत. मस्त मंद आचेवर आपल्याला ह्या भज्या ज्या आहेत त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत छान. खूप जास्त फास्ट गॅस पण ठेवायचा नाहीये. सर्व करून खायला तयार आहे कुरकुरीत तांदळाची भजी. तर ही भजी या पावसाळ्यात तुम्हीही नक्की ट्राय करा व तुमचा फीडबॅक मला कमेंट सेक्शन मध्ये द्यायला विसरू नका.